या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। सिंधुदुर्ग किल्ल्यावर अवतरला शिवकाल, मर्दानी खेळांचा थरार आणि शिवरायांचा जयघोष। तब्बल 10,000 जोर बैठका काढून श्री हनुमानाला वंदन। आणि दोडामार्ग पत्रकार समितीच्या अध्यक्षपदी कोकण 7 लाईव्हचे ब्युरो चीफ संदीप देसाई यांची निवड। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूयात सविस्तर बातम्या। संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। श्री हनुमान जन्मोत्सवानिमित्त वेंगुर्ल्यात सातेरी व्यायामशाळा यांच्या शरीर सौष्ठवपटूंनी 10,000 जोर बैठका काढून श्री हनुमानाला वंदन करत एक आगळा वेगळा उपक्रम राबवलाय। नमस्कार। शक्ती देवता श्री बजरंग बलीची उपासना करत असताना आज या धकाधकीच्या जीवनामध्ये विशेषतः जो आमचा तरुण वर्ग आहे किंवा नवीन जे बालक आहेत, विद्यार्थी आहेत, यांच्यापर्यंत हा एक छोटासा संदेश देण्याच्या निमित्तानं सातत्याने गेली 24 वर्षे आम्ही हा उपक्रम राबवत आहोत। उपक्रम एकदम सोपा आहे। हनुमानाची उपासना करत असताना या हनुमान जन्मोत्सवाच्या निमित्ताने प्रत्येक विद्यार्थ्याने किंवा प्रत्येक भाविकाने आपल्या वैयक्तिक आरोग्याची काळजी राखण्याच्या दृष्टीने किमान कमीत कमी जोर बैठका, थोडे अर्थात व्यायाम करावा, हा याच्या मागचा उपक्रमाच्या मागचा हेतू आहे। प्रत्येक व्यायामपटूने जोर आणि बैठका आपल्याला जमतील तशा अशा या ठिकाणी मारून या हनुमान चरणी हा जोर बैठकांचा अभिषेक पूर्ण करायचा आहे। त्या पद्धतीने आमचे सर्व व्यायामपटू थांबून किंवा एकाच वेळेला 100 जोर आणि 100 बैठका अशा पद्धतीने व्यायामपटूने जवळजवळ प्रतिवर्षीप्रमाणे 5,000 जोर आणि 5,000 बैठका हा संकल्प यावर्षी देखील पूर्ण केलेला आहे। प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी या सर्व तमाम व्यायामपटूने 5,000 जोर आणि 5,000 बैठका अभिषेक संकल्प पूर्ण केलेला आहे। हे आमचं 24वे वर्ष आहे आणि या उपक्रमाच्या माध्यमातून प्रत्येक माणसाने हे आपल्या वैयक्तिक आरोग्याची काळजी घ्यावी आणि हनुमानाची उपासना करत असताना आपण किमान व्यायाम, जोर बैठक यासारख्या सहज सोप्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण कराव्यात आणि आपलं आरोग्य मजबूत राखावं, हा या उपक्रमाचा मागचा अपेक्षित आहे। व्यायाम प्रसार अभियान। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। त्याच चवीला कंटाळलेल्या खवय्यांसाठी उत्कृष्ट चवीची दररोज मेजवानी आपल्या सर्वांच्या आवडत्या
सिंधुदुर्ग किनारा हॉटेलमध्ये. ठाण्यामध्ये 18 वर्षांपासून सुप्रसिद्ध असलेले सिंधुदुर्ग किनारा हॉटेल आता असलदे या गावात अगदी निसर्गरम्य ठिकाणी नॉन एसी, ओपन एसी फॅमिली हॉल, एसी बोटीत बसून जेवणाचा आनंद, प्रशस्त पार्किंग, स्वच्छ आणि प्रशस्त टॉयलेट, चहा, नाश्ता, जेवण यासह मालवणी, त्याचबरोबर मुगलाई, चायनीज, तंदुरी, नॉर्थ इंडियन अशी भरपूर व्हरायटी. आजच भेट द्या आणि अनुभव घ्या एका अनोख्या निसर्गरम्य मेजवानीचा. हॉटेल सिंधुदुर्ग किनारा, मुंबई गोवा हायवे, असलदे पेट्रोल पंपाजवळ, असलदे. संपर्क 8624 85 94 49 आणि 8624 90 94 49. हॉटेल सिंधुदुर्ग किनारा. नमो गजानन नमो. नमस्कार. आज या ठिकाणी हनुमान जयंती निमित्त वेंगुर्ला येथील हे प्रसिद्ध असं श्री हनुमान मंदिर आहे आणि या ठिकाणी आज हनुमान जयंती निमित्त गेले काही दिवस या ठिकाणी कार्यक्रम सुरू होते. विविध धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आले आणि आज हनुमान जयंती निमित्त भाविकांनी या ठिकाणी श्री हनुमानाच्या दर्शनासाठी या ठिकाणी सकाळपासून गर्दी केलेली आहे. सकाळी सुद्धा महाआरती, त्याचप्रमाणे विविध अभिषेक या ठिकाणी संपन्न झाले. आता सुद्धा भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत आहेत. आम्ही आपल्याला कोकणसात लाईव्हच्या माध्यमातून ही लाईव्ह दृश्य दाखवतोय. श्री हनुमान मंदिर हे या प्रसिद्ध आहे, वेंगुर्ले शहरातील मारुती स्टॉप येथील प्रसिद्ध हनुमान मंदिर आहे आणि उत्कृष्ट असं या ठिकाणी आता हनुमान जयंतीचे कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहेत गेले काही दिवस आणि आज हनुमान जयंती निमित्त या ठिकाणी उपस्थित आहेत. काय कार्यक्रम या ठिकाणी होते हनुमान मंदिरात? आज हनुमान जयंती आहे. गेले काही दिवस विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. कशा प्रकारे हा उत्सव होता, काय सांगाल? हा उत्सव रामनवमीच्या आधीपासून चालू झाला आहे. रामनवमीच्या आधीपासून रामनवमी इथे रामजन्म असतो सकाळी 12 वाजता. त्यानंतर रात्री भजन वगैरे होते. त्यानंतर 2 दिवस आठ करून त्यानंतर 3-4 दिवस नाटकं होते आणि नाटकं होते. आज सकाळी हनुमान जयंती निमित्त काय कार्य? हनुमान जयंती आज सकाळी कीर्तन होतं बुवांचं नाव कीर्तन होतं. त्यानंतर हनुमान जन्म झाला. मग सकाळपासून भाविकांची गर्दी सुरू झाली. या ठिकाणी विविध फळांची तसेच फळभाज्यांची सुद्धा सजावट जी मातीच्या स्वरूपात करण्यात आलेली आहे. आपण या ठिकाणी बघू शकतात. अतिशय धार्मिक असं वातावरण आणि अतिशय धार्मिक वातावरणात
घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम. अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा. डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस. मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. Guys, either you are happy, unhappy, successful, unsuccessful, satisfied, unsatisfied. There is a reason whatever you are being today. If you want to find a reason of your unhappy life, you should align with nature. You can see heavenly atmosphere here in Devgarh. You can experience here and bring out a reason of your happy life. जेव्हा कोकण आपलोच असा. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज हनुमान जयंती साजरी होत आहे. त्या दृष्टिकोनातून कणकवली देखील कांबळे गल्लीच्या वतीने बाल गोपाल हनुमान मित्र मंडळाच्या वतीने येथे हनुमान जयंती साजरी होत आहे. आपण हनुमान मंदिरात आहेत, आज दर्शन देखील घेतलं हनुमान जयंतीनिमित्त आपण कोकण 7 लाईव्हच्या माध्यमातून. या ठिकाणी हे हनुमानजीचे भक्त आहेत बाल गोपाळ मित्र मंडळाच्या वतीने. हे दरवर्षी हनुमान जयंती साजरी करतात आणि याच निमित्ताने आज यांच्याशी खास बातचीत करणार आहोत. कशा पद्धतीने ही हनुमान जयंती साजरी होते. गेली कित्येक वर्ष ह्या हनुमान जयंती निमित्त येथे सर्व जे बाल गोपाळ मित्रमंडळाच्या वतीने लहान मुलं असतील, मोठी माणसं असतील, वयोवृद्ध असतील, हे यांचे विविध वेगवेगळे स्नेह संमेलन होतं, मोठे कार्यक्रम होतं. आज देखील जल्लोषाचा कार्यक्रम आहे. आज येथील मंडळाचे सदस्य आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात कशा पद्धतीचं वातावरण आहे, काय सांगता. सकाळपासूनच एक सर्वप्रथम बाळगोपाळ हनुमान मित्रमंडळाच्या वतीने सर्व सिंधुदुर्ग जिल्हावासियांना या हनुमान जन्मोत्सवाच्या सर्वांना आधी प्रथम शुभेच्छा. आणि त्यानंतर आजच्या सकाळपासून 6:30 वाजता आज हनुमान जन्मोत्सव या मंदिरात पार पडला. अगदी फटाक्याच्या जल्लोषात हा जन्मोत्सव पार पडला. त्यानंतर आता एक प्रसाद वाटप चालू आहे. लोकांची गर्दी इथे होती आहे जन्मोत्सवाच्या या दर्शनाला हनुमंताच्या. आणि दुपारी 1 वाजता आरती आणि त्यानंतर महाप्रसाद आहे. बरोबर 4 वाजता सत्यनारायणाची महापूजा आहे आणि 7 वाजता जल्लोषाचा मोठा कार्यक्रम आहे. आणि त्यासाठी एक आमचे मंडळाच्या वतीने सर्वांना विनंती आहे की सर्वांनी मोठ्या संख्येने येऊन
हा कार्यक्रमाचा आनंद लुटावा, कारण की ह्या कार्यक्रमात लहान मुलांपासून ते ज्येष्ठांपर्यंत हा कार्यक्रम करण्याची सगळ्यांनी इथे भाग घेतलेला आहे आणि तो पाहण्याची सगळ्यांनी संधी दवडू नये अशी माझी एक विनंती आहे आणि सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. सायंकाळी जल्लोषाचा कार्यक्रम आहे. आपण मुख्य कार्यक्रमाचे मंडळाचे सदस्य आहात, काय सांगताय? सकाळपासूनच आध्यात्मिक कार्यक्रमाने या कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे आणि कार्यक्रमाची सुरुवात होत असतानाच संपूर्ण गेले कित्येक वर्ष बाळगोपाळ हनुमान मंदिरामध्ये हा जन्मोत्सव सोहळा संपन्न केला जातो. आजही असाच प्रकारे संपन्न होणार आहे. त्याचप्रमाणे सायंकाळी ठीक 7 वाजता जो प्रमुख कार्यक्रम आहे बाळगोपाळ हनुमान मित्र मंडळ कणकवलीचा जल्लोष 2023चा कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमामध्ये सन्माननीय परमहंस भालचंद्र महाराज संस्थानाचे अध्यक्ष सन्माननीय सुरेशजी कामत साहेब आणि संपूर्ण संस्थानाचे कार्यकारी मंडळ या ठिकाणी उपस्थित असणार आहे. त्यांच्या हस्ते या ठिकाणी शुभारंभ केला जाईल आणि त्यासोबतच अत्यंत महत्त्वाचा असा जो कार्यक्रम आहे तो म्हणजे लकी ड्रॉ. अत्यंत विलोभनीय असा लकी ड्रॉचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार. ते अत्यंत चांगली पारितोषिकं या लकी ड्रॉच्या माध्यमातून आमच्या रसिक प्रेमींना या ठिकाणी मिळणार आहेत. ज्यांनी तिकीट काढलेलं आहे त्यांनी आपलं तिकीट घेऊन या आणि नक्कीच या कार्यक्रमाची मजा लुटा. सायंकाळी 7 वाजता या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. निश्चितच काही महिला भगिनी आहेत. बरीच वर्ष आपण हनुमानची सेवा करत आहे. 50 वर्ष जवळजवळ हा हनुमान जयंतीचा कार्यक्रम होत आहे. पण आता काय फक्त सगळ्या आपल्या सिंधुवासियांना हनुमान जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्याला पूजेचा मान मिळाला आहे आज, काय सांगता? होय, मी खूपच आनंदी आहे. सकाळी जी पूजा झाली माझ्या भावाने केली. आता जी एकादशमी होती त्याचा मला मान मिळाला, तो मी योग्यरित्या पार पडला. याही पुढे पार पडेल आणि सर्वांचे मी धन्यवाद म्हणतो आमच्या मंडळाचे आणि धन्यवाद. निश्चितच हे सर्व होते हनुमान भक्त यांनी सांगितलेलं आहे. हनुमान जयंतीनिमित्त आपण येथे समाधानी आहोत आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही हनुमान जयंती साजरी होते. आजच्या घडीला येथे आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण आहे. सायंकाळी रात्री उशिरापर्यंत देखील विविध कार्यक्रम येथे पार पडणार आहेत. त्यामुळे आपणही आज हनुमान जयंतीनिमित्त प्रत्येक मंदिरात जाऊन दर्शन घ्यावे एवढेच मी सांगतो. उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. अनेक मुखान बोहला बोहला जय जय हनुमान. एक मुखान बोहला बोहला जय जय हनुमान. अंजनीचा सुता तुला रामाचं वरदान. अंजनीचा सुता तुला रामाचं वरदान. एक मुखान बोहला बोहला जय जय हनुमान. एक मुखान बोहला बोहला जय जय हनुमान. दिव्य तुझी राम भक्ती, भव्य तुझी काया. हा बालपणी गेलासी तू सूर्याला धराया. बालपणी गेलासी तू सूर्याला धराया. अरे हा धरली ही धरली थरथरले आसमान. एक मुखान बोहला बोहला जय जय हनुमान. अंजनीचा सुता तुला रामाचं वरदान. एक मुखान बोहला बोहला जय जय हनुमान. लक्ष्मणाली मूर्छा लागून या बाण. हे द्रोणागिरी साठी राया केले तुटान. द्रोणागिरी साठी राया केले तुटान. हे तळ हातावर आला घेऊन
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं युट्यूब चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजीचा जय घोष आणि थरारक मर्दानी खेळांनी किल्ले सिंधुदुर्गचा 357वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. किल्ले सिंधुदुर्ग प्रेरणोत्सव समितीच्या वतीनं सकाळी 8 वाजता मोर्याचा धोंडा इथं मोर्याचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर किल्ले सिंधुदुर्ग येथील श्री शिवराजेश्वर मंदिर इथं छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करण्यात आला. यावेळी न्यू छत्रपती ब्रिगेड कोल्हापूर यांनी मर्दानी खेळांची सलामी दिली. कवी भूषण साटम यांचे शिवरायांवर आधारित काव्य सादर करण्यात आले. यावेळी प्रेरणोत्सव समिती पदाधिकारी, शिवप्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं युट्यूब चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. दोडामार्ग तालुका पत्रकार समितीच्या अध्यक्षपदी कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि कोकण 7चे ब्युरो चीफ संदीप देसाई यांची बिनविरोध निवड करण्यात आली. पत्रकारितेत तब्बल 18 वर्षांचा दांडगा अनुभव, पत्रकारांसाठी नेहमीच कार्यतत्पर असलेल्या संदीप देसाई यांच्या या निवडीबद्दल त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. दोडामार्ग तालुका पत्रकार समितीच्या नूतन कार्यकारिणीची निवड गुरुवारी पार पडली. जिल्हा पत्रकार समितीचे खजिनदार ॲडव्होकेट संतोष सावंत यांनी निवडणूक निरीक्षक म्हणून काम पाहिलं. यावेळी 6 जणांनी अध्यक्षपदासाठी इच्छा व्यक्त केली. मात्र कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि कोकण 7चे ब्युरो चीफ संदीप देसाई यांची बिनविरोध निवड झाली. पत्रकारितेत तब्बल 18 वर्षांचा दांडगा अनुभव, तालुक्यातील पत्रकारांसाठी नेहमीच कार्यतत्पर आणि अगोदर 4 वर्ष पत्रकार समितीच्या अध्यक्षपदी तर जिल्हा कार्यकारिणी सदस्यपदी 2 वर्षांचा अनुभव असल्यानं त्यांची सर्वानुमते बिनविरोध निवड झाली. तर सचिवपदी गणपत डांगी यांची निवड करण्यात आली. उपाध्यक्ष म्हणून शंकर जाधव, साभाजी सावंत, खजिनदार म्हणून रत्नदीप गवस यांची 2 वर्षांसाठी निवड करण्यात आली. यावेळी अध्यक्षपदी वर्णी लागल्यानंतर दर्जात्मक पत्रकारिता कशी होईल यासाठी मार्गदर्शन शिबिरं, पत्रकारांसाठी आरोग्य शिबिरं, प्रोत्साहनासाठी पुरस्कार वितरण, विविध उपक्रम, ग्रुप इन्शुरन्स सारख्या अभिनव उपक्रम राबवणार असल्याची ग्वाही त्यांनी यावेळी दिली आणि सर्व उपस्थित पत्रकारांचेही आभार मानले. देसाई हे माझे चांगले मित्र आहेत
आणि संदीप देसाई या दोडामार्ग तालुक्याच्या समितीचे अध्यक्ष झाले, त्याबद्दल मी जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष, सचिव आणि सर्व कार्यकारिणीच्या वतीने मी मनपूर्वक त्यांचं अभिनंदन करतो. आणि दोडामार्ग तालुका निश्चितच बऱ्यापैकी उत्कृष्टपणे काम करेल. त्याचबरोबर सचिव म्हणून गणपत डांगी हे त्यांना राजकीय समाजसेवेचा चांगला वारसा आहे आणि ते उपसरपंच म्हणून काम करतायत. त्यांचं सचिव म्हणून मी जिल्हा पत्रकार संघाच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन करतो. दोन्ही उपाध्यक्ष साबाजी सावंत गुर्जर भागातील आणि शंकर जाधव यांनी व्यक्त केली होती की मला सन्मानाचं पद द्यावं. त्यांना उपाध्यक्ष हे सन्मानाचं पद शंकर जाधव हे चांगलं काम करतील. त्या दोघांनाही त्यांचं अभिनंदन. आणि पत्रकार संघाची निवडणूक प्रक्रिया 2 वर्षांनी सुरळीत पार पडली. या ठिकाणी निरीक्षक संतोष सावंत साहेब आले, सर्व पत्रकार उपस्थित राहिले, सर्वांनी चांगलं सहकार्य केलं. खेळीमेळीच्या वातावरणात या ठिकाणी पत्रकार संघाची निवड झालेली आहे. सर्व नवनियुक्त पदाधिकारी, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव या सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि त्यांना पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो. या निवडीनंतर निवडणूक निरीक्षक ॲडव्होकेट संतोष सावंत यांनी संदीप देसाई आणि नवनिर्वाचित कार्यकारिणीच्या पदाधिकाऱ्यांचं पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केलं. यावेळी जिल्हा कार्यकारिणी सदस्य लखू खरवत हेही उपस्थित होते. अध्यक्ष संदीप देसाई, सचिव गणपत डांगी, उपाध्यक्ष साबाजी सावंत, शंकर जाधव, खजिनदार रत्नदीप गवस, सदस्य प्रभाकर धुरी, सुहास देसाई, वैभव साळकर, तेजस देसाई, संदेश देसाई, पराग गावकर, सुनील नांगरे, लखू खरवत, ऋषिकेश धरणे, महेश लोंडे, समीर ठाकूर, ओम देसाई, भिकाजी गवस, राजेश देसाई, गजानन बोंद्रे उपस्थित होते. या निवडीनंतर कोकणसात लाईव्ह आणि दैनिक कोकणसातचे मुख्य संपादक सागर चव्हाण, जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष उमेश तोरसकर, दोडामार्ग नगरपंचायतीच्या महिला आणि बालकल्याण सभापती ज्योती जाधव यांनी अभिनंदन केलं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम. अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा. डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस. मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी, दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी,
गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. सावंतवाडीतील सुकेतळे येथील मारुती हा स्वयंभू आहे. डोंगराच्या शिखरावर असणाऱ्या या मंदिरा शेजारी वाघाची गुहा आहे. वाघाचं बीळ असं त्याला संबोधलं जातं. येथील परिसर आणि ही गुहा धार्मिक पर्यटनासाठी खुणावत आहे. पाहूया. सुक्या तळ्यावर गेल्यानंतर थैली एक गुहा. आता गुहा म्हटल्यानंतर मगाशी जसं मी म्हटलं की कोकण म्हटला की कोकणातले जे देवदेवता आहेत ते जास्त करून आमका डोंगरातच किंवा डोंगराच्या वर किंवा डोंगराच्या पायथ्याशीच बघूक मिळतात. आपल्यासोबत बाबूराव सावंत असत. आम्ही मारुतीकडे गेल्यानंतर इकडे गुहा अशी समजला, वाघाची गुहा असं एका म्हणतात. आता येताना समजला आणि इकडे गेल्यानंतर आता नाहीच म्हटलं तरी 7 फूट उंच इकडे माणूस राहू शकता. तर नेमक्या इथला काय म्हणजे काय गोष्ट तुमच्या वाडवडिलांनी या गुहेबद्दल तुमका काय सांगलं? वाडवडिलांनी आमच्या ह्या गुहेबद्दल म्हणजे ह्या जागेबद्दल ह्या बिळाबद्दल वाघबीळ ह्या नावाने प्रसिद्ध होता. त्यावेळी वडील सांगायचे, आजोबा सांगायचे. वाघबीळ ह्या नावाने ह्या प्रसिद्ध होता. आणि त्यानंतर आता त्याचा एक नवीन ह्या गुहा आणि गुहाचा रचना असा ह्या तुमका प्रत्यक्षात दिसता होता. आणि ह्याच्या पलीकडे काय पण वाघ सगळं दिवसा रात्री हैसर एवढी आमच्या वडिलांका आजोबांका ह्याची कल्पना असा. बरोबर. आता मारुतीकडे आम्ही गेल्यानंतर बघितलं तर एक समाधी असा म्हणजे कोकणातले अनेक मारुती असत थंय म्हणजे अगदी नाद असतील किंवा अनेक संत महंत होऊन गेलेत ते थंय तपश्चर्या करूक बसलीत किंवा एखाद्या गुहेमध्ये पण ते बसत. अशाच प्रकारची गुहा थंय खडप सुद्धा. तर तसा काय एका काय संदर्भ असा का? कदाचित संदर्भ असू शकत. आता अनेक ठिकाणी संत महंतांच्या जागेवर आपण बघतो त्यांची ध्यानाची जागा अशी आजूबाजूच्याच डोंगरामध्ये किंवा कशी अशी असतात. आपल्या माझ्या निदर्शनात वैयक्तिक इलेली आहे त्याप्रमाणे आपली कल्पना अशी होता की कदाचित ह्या जागेचा तसंच वापर होत असतात. आमच्या आजोबा पंजोबांका तिची जास्त कल्पना नसतात कदाचित असं म्हणू हरकत नाही. पण वाघाची गुहा म्हणून त्यांच्या नावाने ती प्रसिद्ध केली. कासारवाड्यातनं सुद्धा या डोंगरावर रस्तो काय सांगाल? कारण आपण बघतो की टीव्हीवर बघतो मोठमोठे डोंगर चढान अमेरिकेत लोक जातात, आणखीन बाहेरच्या देशात जातात. तर आपल्या कोकणात सुद्धा असो जो डोंगर आहे चारही बाजून खै नाही चढलो तरी वर येतो. आणि थंय असणारी गुहा एक प्राचीन गुहा ह्यो दगड किंवा म्हणजे पर्यटन जेव्हा जिल्हा आपण म्हणतो तेव्हा असं एक धार्मिक पर्यटन सुद्धा इकडचं होऊ शकतं. आपण माणगावात बघतो, माणगावात वर सुद्धा टेंबे स्वामींची समाधी आहे जिकडे ते आपण ध्यानात बसत तिकडे लोक आवर्जून जातात. तशीच एक गुहा पण इकडे मारुतीचं देवस्थान पण तुमका काय वाटतं? आम्ही साधारण 90 सालापासून की नाही इकडे म्हणजे आमचे ते परब काका होते त्यांच्यानी मला इकडे हनुमान मंदिर आमच्या ती कल्पना होती. त्यावेळी आम्ही पहिल्याच ठिकाणी आलो होतो तेव्हा त्या देवळात संपूर्ण असे काय काय असं पडलं तेव्हा आम्ही साफ करून त्याचे थोडासा असा पत्र्याचा छप्पर केला होता. त्यापासून आता तुम्ही बघितला किती आम्ही त्या देवळाचं काम केला नाही म्हटलं तरी. आणि त्याच्यानंतर हे गुहा असा वाघाची बेट तेव्हा आमचे वडील वगैरे सांगत. आणि त्याच्या पलीकडे आमच्या की एक धबधबा म्हणा वजर धबधबा तो पावसात बऱ्यापैकी मधलं 20-30 फुटापासून होता. धार्मिक पर्यटन म्हणून येण्यासाठी इथे येणारा जो रस्ता आहे किंवा जे पर्यटक इथे अगदी देवदर्शनासाठी येणार आहेत ती वयस्कर लोक जास्त करून हे देवदर्शनासाठी येत असतात आणि त्यांना
सुविधा मिळणं गरजेचं असतं. इथे येतानाचा जो प्रवास आहे तो खडतर प्रवास करावा लागतो. माझ्यासोबत या गावचे मानकरी चंदन धुरी आहेत. काय सांगाल, धार्मिक पर्यटन म्हणून कुठेतरी या स्थानाचा उगम झाला पाहिजे किंवा नावारूपास आलं पाहिजे, तर इथल्या प्रशासनाच्या माध्यमातून, इथल्या लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून काही सुविधा देणं सुद्धा गरजेचं आहे. त्यामुळे अनेक लोक, वयस्कर माणसं असतील की त्यांना येणं इथे सहज शक्य होईल. तर त्या संदर्भात तुमची काय मागणी आहे? आता जर आपण बघितलं तर सह्याद्रीच्या कुशीमध्ये कोलगाव हे गाव मोडतं आणि त्याच्यामध्ये आपल्या गावाची जी सुरुवात आहे त्यामध्ये ग्रामदेवता सातेरी मंदिर आहे, कलेश्वर मंदिर आहे. ही सुद्धा एका सह्याद्रीच्या एका जंगलामध्ये हे मंदिर आहे. त्याचप्रमाणे एक सुकं तळं जे आहे आणि त्या सुक्या तळामध्ये हा मारुती आहे. या मारुती हे सुद्धा पर्यटन क्षेत्र व्हायला पाहिजे. तसं आपलं आता जर आपण बघितलं तर मुळापासून काही अंतरावर 1-2-3 किलोमीटरवर वस्ती आहे आणि तिथून जर बघितलं तर एक निर्जन असं जागा ही आहे. संपूर्ण इथे यायला एक लहानशी वाटा आहे. पण मला असं वाटतं की पर्यटन विभागाच्या माध्यमातून आता मी या ग्रामस्थांची सुद्धा आता आम्ही बोलणार आहोत की इथे सर्वसाधारणपणे हे जे पायऱ्या आहेत म्हणजे वयोवृद्ध माणसं आहेत, एक तर लहान मुलं असतील, तरुण सर्व वर्ग आहे, पण कार्यक्रमाला येताना सुद्धा इथून सर्व या पायऱ्या असल्या पाहिजे जेणेकरून आपल्याला काही वस्तू आणता येतील. आता जेवण करताना सुद्धा आपल्याला सामान आणावं लागतं किंवा इतर वस्तू आणावं लागतात. ते सुद्धा स्वतः ग्रामपंचायतीने, इथल्या वन विभागाने, संपूर्ण जे प्रशासन आहे त्या प्रशासनसुद्धा इकडे लक्ष दिलं पाहिजे आणि जेणेकरून हा भाग हा पर्यटनाच्या स्थळाच्या दृष्टिकोनातून इथे सर्व भावी लोक आले पाहिजेत आणि जेणेकरून आपल्या कोलगावमध्ये असं एक पर्यटन स्थळ आहे की जे अजून कोणाला तसं माहिती नाही आहे. आपण आज आपण आला तर आपल्यासुद्धा इथे साक्षात्कार काही गोष्टी झालेल्या आहेत. त्याच्यामुळे इकडे पर्यटनाच्या माध्यमातून ग्रामपंचायतीने लक्ष देण्याची आम्ही मागणी करणार आहोत. त्याशिवाय स्थानिक लोकांना इथे आम्ही बसून एकत्र इथे सुद्धा लोकांना नेहमी आज नुसता हनुमान जयंती आहे म्हणून नाही, पण इतर दिवशी सुद्धा इतर सर्व लोकांनी इथे आलं पाहिजे आणि आपल्या गावामध्ये जो मारुती आहे, हा नवसाला पावणारा मारुती आहे, ही सर्व क्षेत्रामध्ये त्याची ख्याती आहे. अशा ख्यातीमधून या देवस्थानचा दिवसांदिवस लौकिक वाढावा अशी माझी एक भावना आहे. नक्कीच आज हनुमान जयंती आहे. मराठीत बोलतो कारण अनेक दर्शक हे मराठीतनं पाहत असतात. आता मालवणी भाषा जी आमची भाषा आहे त्या भाषेतनं यांनी जे सांगितलं, वाघाचा बीळ म्हणून हे प्रसिद्ध आहे किंवा ही गुहा म्हणून आहे. याच गुहेच्या शेजारी सुक्या तळ्याचा मारुती, म्हणजे नावच अगदी वेगळं आहे. सुक्या तळ्याचा मारुती म्हणजे काय हे पाहण्यासाठी अनेक जे हनुमान भक्त आहेत किंवा धार्मिक पर्यटनासाठी सुद्धा अगदी देश विदेशातले लोक सुद्धा जे आपल्या भारतातले आहेत ते पाहण्यासाठी कोकणात येत असतात. यांच्यापर्यंत हे देवस्थान, अशा पद्धतीची देवस्थानं आहेत, तिथल्या गुहा आहेत, हे पोहोचणं सुद्धा गरजेचं आहे. धार्मिक पर्यटनाचा म्हणजे ऑक्सिजन टुरिझम ही कोकणसाद लाईव्हनं एक संकल्पना सुरू केली वर्धापन दिनापासून आणि हाच ऑक्सिजन टुरिझम धार्मिक पर्यटनातनं सुद्धा जपला जाऊ शकतो. याच निमित्तानं महाराष्ट्रातलं जे गतिमान सरकार आहे, निर्णय वेगवान आणि महाराष्ट्र गतिमान अशी टॅग देऊन हे सरकार चाललंय. तर अशा पद्धतीच्या धार्मिक स्थळांना सुद्धा धार्मिक पर्यटन म्हणून कुठेतरी स्थान मिळालं तर नक्कीच आपलं कोकण सुद्धा पर्यटनाच्या दृष्टीने आणखीन वर जाण्यास वेळ लागणार नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रसादसह विनायक गावस, कोकणसाद लाईव्ह, सावंतवाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी, दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने, गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी. रामभक्त हनुमंताचा जन्मोत्सव ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कोलगाव झिरंगवाडी येथील डोंगर माथ्यावर असणारा सुक्या तळ्याचा मारुती हा स्वयंभू आहे. जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या या मारुती मंदिरात भक्तिभावानं हनुमान जन्मोत्सव उत्सव साजरा करण्यात आला. चहूबाजूंनी डोंगर, पायथ्याला लोकवस्ती आणि मध्यभागी असणाऱ्या डोंगराच्या शिखरावर असणारा स्वयंभू मारुती. डोंगर माथ्यावर असणारा मारुती सुक्या तळ्याचा मारुती म्हणून परिचित आहे. जागृत देवस्थान असणाऱ्या हनुमंताचं दर्शन घेण्यासाठी हजारो भाविक डोंगर सर करून मंदिरात जातात. दराखोरांचं कोकण आणि ह्या दराखोरांच्या कोकणातली देवस्थानं ही तेवढीच महत्त्वाची आहेत. आज
श्री हनुमंताचा जन्मोत्सव संपूर्ण देशभरात मोठ्या उत्साहात साजरा होतोय. कोकणात सुद्धा अशी अनेक देवस्थानं हनुमंताची आहेत. सावंतवाडी तालुक्यात प्रत्येक ठिकाणी आपल्याला हनुमंताचं देवस्थान दिसतं. असंच कोलगाव गावामध्ये सुक्या तळ्याचा मारुती म्हणून एक मारुती खूप सुप्रसिद्ध आहे. तुम्ही पाहत असाल तर डोंगरामध्ये हा मारुती आहे. आता आम्ही पायथ्याशीच आहोत. थेट पाहूया डोंगरावरचा हा मारुती. हनुमंताचं देवस्थान आहे. आज संपूर्ण भारतात देशभरात हनुमान जयंती मोठ्या उत्साहात साजरी होते. प्रत्येक ठिकठिकाणी आपल्याला रामाचा भक्त असणाऱ्या हनुमंताची देवस्थानं पाहायला मिळतात. खूप मोठ्या प्रमाणात हा हनुमंताचा उत्सव होतो. याच निमित्त आपण आलो होते कोकणातल्या अशा ह्या डोंगरामध्ये ज्या ठिकाणी सुक्या तळ्याचा मारुती म्हणून तो जागृत मारुती आहे त्याच्या दर्शनासाठी. या उत्सवासाठी मेहनत घेते ती वानर सेना. महाप्रसादासाठी लागणारी साधन उंच खडपाच्या शेजारी हा स्वयंभू मारुती आहे. येथील वाघगुहा शालिग्राम समाधी आणि डोंगरात असणारी विहीर अर्थात सुकतळं हे सर्व पाहता शेकडो वर्षांपूर्वी तप केलेल्या तपस्वींच्या वास्तव्याचा जणू भासच होतो. अख्खा डोंगर चढल्यानंतर डोंगराच्या शिखरावर असणारं हे स्वयंभू पवनपुत्र हनुमंताचं हे देवस्थान अगदी जागृत असं हे देवस्थान. या देवस्थानाकडे पाहिल्यानंतर जसा आपण पहिला उल्लेख केला की कोकणातल्या दऱ्याखोऱ्यामध्ये असणारी देवस्थानं आणि या देवस्थानांच्या मागे असणारा इतिहास त्याच्या आख्यायिका ह्या खूप मोठ्या असतात. असंच हे एक देवस्थान या ठिकाणी आहे. आपल्यासोबत इथले हनुमंताचे सेवेकरी आहेत. आज जन्मोत्सव संपूर्ण देशभरात साजरा होतोय. रामभक्ताचा हा जन्मोत्सव अगदी रामापेक्षा भक्ताचा उत्सव अगदी मोठ्या धूमधडाक्यात मोठ्या उत्साहात होतो. त्यामुळे भक्ताची ख्याती केवढी असते ही आजच्या ह्या दिवसानिमित्त आपल्याला दिसून येते. आपल्यासोबत इथले सेवेकरी श्री परब आहेत. काय सांगाल, कोलगाव झिरंगवाडी इथला सुक्या तळ्याचा मारुती म्हणून या जागृत मारुतीकडे पाहिलं जातं. स्वयंभू हे देवस्थान आहे. हे नाव नेमकं कसं पडलं आणि काय आख्यायिका या मारुती मागे? इथे फार मोठी ही तपस्व्यांची स्थान आहे, तपस्व्यांची जागा आहे. इथे ऋषीमुनी होऊन गेले. एवढी त्यांची शक्ती होती
की सावंतवाडीत जेव्हा हाहाकार पाण्यासाठी माजला तेव्हा तळवण्याचे भारती महाराज आणि इथले समर्थ पित्रे स्वामी महाराज आणि इथले बाकी तपस्वी होते, त्यांनी जाऊन तिथे सावंतवाडीला जिथे पाणी नव्हतं तिथे आपला त्रिशूळ मारून त्यांनी पाणी दिलेलं आहे आणि ते अजूनही आहे तिथे, त्याला कधी मरण नाही, असं जीवन देणारं असं हे इथलं हे स्थान आहे. आता इथे मोठ्या मोठ्या तपस्व्यांनी फार मोठी तपश्चर्या केली आणि त्यांची समाधी म्हणजे पादुका इथे आहेत. आता त्यांची एवढी योग्यता मोठी होती की त्यांच्या कृपा आशीर्वादाने मागच्या त्या मोठ्यात मोठ्या दगडाचा एक तुकडा खाली पडला तो दगड बाजूला आहे गेलेला, परंतु जिथून तो पडला त्या ठिकाणी स्वयंभू अशा मारुतीचं आकार आहे आणि तो बोलका आहे. निश्चितपणे कोणीही जर आला दर्शनाला तर तुमच्या भावना तो ओळखू शकतो, किंबहुना त्याच्याकडून तुमच्या पण भावना जागृत होऊ शकतात. आणि इथे मारुतीचं स्थान हे जागृतावस्थेमध्ये आहे, प्रत्येकाला भास होऊ शकतो, इतकी इथल्या ह्या स्थानाची ताकद आहे. आता सुखतळ म्हणण्यामागचं कारण आजूबाजूला कुठेही पाणी नव्हतं आणि म्हणून सुखसुखाट होता, परंतु त्यातल्या त्यात थोडंसं पाणी होतं, ते सुखतळ म्हणून त्याला नाव पडलं, अशी थोडीशी आख्यायिका. आणि ह्याला संस्थानिक स्थानापासूनचं महत्त्व आहे. जसं की इथे पहिल्यांदा जे कोण सेवेकरी असायचे त्यांना मानधन दिलं जायचं संस्थांच्या बाजूने. इथे पित्रे महाराज रामचंद्र पित्रे त्यांनी गेली कित्येक वर्ष एकच त्यांचं काम होतं की बुवा इथे यायचं, देवाची सेवा करायची हनुमंताची, आणि खाली जायचं. तिथे बाजूलाच आमचं मठ पण होता आणि तिथे पण मोठं स्थान आहे, शालिग्रामाचं स्थान आहे. त्या शालिग्रामाची सेवा करायची, इथे राहायचं आणि ते गायी पालन करायची, एक नाही तर दोन, जास्त नाहीत. आणि मात्र काय आलं, त्यांची राहण्याची गैरसोय होती म्हणून संस्थानिकांनी त्यांना कोलगाव कासारवाडी सध्या म्हटलं जातं तिथे 5 एकर जमीन इमानात दिली आणि त्यांचे आज वंशज तिथे राहतात सुखासमाधानाने. आता हे एवढे मोठे झाले, परंतु त्या काळात थोडासा दुर्लक्ष झाला होता, त्यांच्या वंशजांना ते समजलं नाही. त्यांच्यासाठी तिथे एक समाधी बनवलेली आहे, पण ती दुर्लक्षित झाल्यामुळे 1993, 95, 96च्या दरम्यान आमची तिथे नियुक्ती करण्यात आली. ह्या सगळ्यांना जागे त्यांचे जे वंशज आहेत प्रसाद पित्रे त्यांना जागृत करण्यात आलं आणि त्यालाही कारण त्यांचीच एक गंगा भागीरथी काकू आम्ही म्हणतो त्यांना, त्यांच्यामुळे ते झालं. आता इथे यायला कारण खरं म्हटलं तर त्यांची सेवा, तिथे सेवा षोडशोपचारी झाली. सगळ्यांनी तिथे पण भरभरून कासार मंडळींनी इतकी मदत केली, पित्रेंनी आपलं त्यांचं स्थान आहे त्यांनी पण तेवढं सहकार्य केलं. आणि मग हा एवढा मोठा बुवा कोण कसा पित्रे झाला तर त्याची इथली सेवा असं पुढून मागे आलो आणि ह्या स्थानाचं महत्त्व आता सगळ्यांना कळलं. आता इथे हा आडणेकर तुमच्या बांबुळीच्या हॉस्पिटलमध्ये मृत म्हणून जाहीर केला होता, ॲम्ब्युलन्स घेऊन गेले डेड बॉडी आणण्यासाठी, परंतु हे महाराज उठून बसले. कशाला? त्याला हनुमंताचं चित्र दिसलं आणि ते जिवंत अजूनही आहेत, ते स्वतः कधी कधी सांगतात. बरं, आणि हे हकीकत आहे. आम्ही मग 5 वाजता ह्यांचे बाबा चिंतामणी पित्रे आलो, हनुमंताला प्रसाद दाखवला, त्यांना नेऊन दिला. अशी अनेक प्रकार इथे आहेत. इथे चोराला चोरी करायला परवानगी नाही किंवा तो अडला जातो, बाहेर जाऊ शकत नाही. इथे मोठीशी काय प्रॉपर्टी नाही आहे, परंतु ह्या जमिनीचा मूळ मालक मात्र दुसरा आहे. त्याच्यासाठी काय करायचं त्यांचा कधी विरोध नाही, पण ह्या सेवेसाठी सगळे निरपेक्ष अशी सेवा करतात. आता एवढा मोठा कार्यक्रम झाला, इथे पैशांची काही गरज नाही. कोणी तांदूळ दिले, कोणी डाळ दिली, कोणी भाजी दिली आणि सगळे आता भटजी इथे येतात, भटजी म्हणून येत नाहीत, व माझा इथे काहीतरी सेवाभाव आहे ह्या नात्याने इथे येतात. बाकी आता कासार मंडळ म्हणजे कोणाची काही अपेक्षा न धरता ती इथे येतात आणि हनुमंत ह्या सगळ्या सेवेकऱ्यांना किंवा जो जो कोणी इथे येतो, जी जी सेवा करतो, म्हणतात ते का यादृशी भावना यश्य सिद्धीर भवती तादृशी, अशा प्रकारची कृपा आशीर्वाद हा हनुमंत देतो आणि आमच्या सगळ्यांचा शब्द तो जशाच तसाच ठेवतो आणि त्याची ताकद वाढवतो, असा हा हनुमंत आहे. नक्कीच आपल्यासोबत कोलगावचे मानकरी आपल्यासोबत आहेत, सातेरीचे मानकरी चंदन धुरी आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, या देवस्थानाचा जीर्णोद्धार जो आहे तो 90च्या दशकात झालाय, त्याची पाठी पण इथे आहे. अगदी सावंतवाडी शहर असेल, कोलगाव गाव असेल, या दोन्ही गावांच्या मध्यवर्ती ठिकाणी हा डोंगर आहे आणि समोरच डोंगर रांगा आहे आणि त्यामध्ये हा डोंगर आहे. तर काय सांगाल? आताच परब साहेबांनी सांगितलंय की हा मारुती जो आहे हा नवसाला पावणारा मारुती आहे. आणि मी इतकी वर्ष आम्ही कोलगावमध्ये राहतोय, पण ह्या वर्षी आमचे अण्णेकर बोलले की तुम्ही दरवर्षी इकडे या म्हणून.
पण वर चढता चढता आता आपण बघितलं आहे की तसं सोपं नाही आहे. पण आम्ही सुद्धा परमेश्वराचं नाव घेऊन एक म्हटलं देवाचा म्हटलं आशीर्वाद घेऊया. आणि खरोखर इथे येऊन आता जर बघितलं तर सर्व माणसं जी आहेत ही अतिशय चांगल्या रीतीने सेवा करतायत. आणि एवढे खालून एवढं सामान आणणं, सर्व जेवणाचं सामान किंवा इतर सर्व जी इथे बायका आहेत, मुलं आहेत, सर्व आपले भटजी आहेत आणि इतर सर्व जे लोक आहेत या वाडीतील ते खरोखरच अतिशय चांगल्या रीतीने इथे सेवा करताना दिसत आहेत. आणि यापुढे सुद्धा अशीच परमेश्वराने हनुमंताने सगळ्यांना चांगली बुद्धी देऊन यापेक्षा सुद्धा त्या सगळ्यांकडे उत्तर भरभराट जाऊन अशी त्यांनी चांगली सेवा सगळ्यांकडून करावी असं मला या ठिकाणी वाटते. नक्कीच पितरे पण आपल्या सोबत आहेत. खरं म्हटलं तर एवढा उंच डोंगर आणि त्याच्या शिखरावर येणं आणि ही जी वानर सेना म्हणजे हनुमंताची दिसते इथे, कशी काय शक्य होतं हे सगळं, कुठून येते ही ऊर्जा? नाही, हा तर बघायला गेलं तर हनुमंताचाच प्रसाद किंवा त्याचीच कृपा आहे की तेच ताकद देतात आणि सगळ्यांनाच बुद्धी देतात की जेणेकरून एकजुटीने, एकमताने आणि कुठलाही वादावाद नव्हता किंवा कुठलीही अपेक्षा न ठेवता हनुमंताची सेवा करावी ही त्यानंच दिलेली ताकद आहे. नक्कीच आपण पाहतोय की अनेक मंडळी आपल्या सोबत येत आहेत. मगाशी ज्यांचा उल्लेख झाला अगदी बांबोळी सारख्या ठिकाणी पण गेल्यानंतर म्हणजे पुनर्जन्मच त्यांना लाभला. हनुमंताच्या कृपेमुळे हा पुनर्जन्म लाभल्याचं म्हणतात. आडणेकर आपल्या सोबत आहेत, काय सांगाल? त्यांनी जे सांगितलं त्याबद्दल तुमची काय भावना? बरोबर आहे, त्यांनी सांगितलेले बरोबर आहे, काही चुकीचं काही नाही. बाकी आणि काय बोलू शकत. नक्कीच ज्या भावना व्यक्त केल्या त्यातनंच जे सांगायचं आहे त्यांनी सांगितलेलं आहे. समोरच हनुमंत आपल्याला पाहायला मिळतो. आणि यात महत्वाचं म्हटलं तर अगदी यंग जनरेशन म्हणजे जे युवक आहेत ते पण आपल्याला तेवढ्याच भक्तिभावानं या हनुमंताची सेवा करताना दिसत आहेत. काय सांगाल, ही सगळी तरुण पिढी इथे आहे आणि कशा पद्धतीनं तुम्ही इथे काम करता आणि आज जयंती निमित्त जेव्हा आपण मोठा उत्साह साजरा करतो त्यावेळी तुमची भावना काय? खूप खरं सांगायचं तर इथे आल्यानंतर एक ऊर्जा निर्माण होते. कारण हा हनुमंत आम्हाला एवढी ताकद देतो की असं वाटतं की आपल्यामध्ये एक जोश येतो आणि वाटतं हा बाबा आपण हे इथलं आवडीने आम्ही आवडीने एकत्र येऊन ही सेवा करतो हनुमंताची. नक्कीच शक्तीची देवता म्हणायला हरकत नाही हनुमंताला. भक्त कसा असावा हे हनुमंताकडे पाहिल्यानंतर आपल्याला शिकता येतं. आज हनुमान जयंती निमित्त संपूर्ण देशभरामध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह आहे. पण सावंतवाडी, कोलगाव मधल्या झिरंगवाडी इथल्या या सुक्या तळाच्या मारुतीवर देखील त्याच पद्धतीचा उत्साह आहे. अगदी या ठिकाणी येणंच हा एक म्हणजे खडतर प्रवास आहे. इथपर्यंत पोहोचणं प्रत्येकाच्याच नशिबात ते नसतं आणि ज्यांच्या नशिबात असतं म्हणजे मारुतीच ठरवतो की त्यांना इथे कोणाला आणायचं आणि ते भाग्य सगळ्यांच्याच नशिबात नसतं. असा हा मारुती. कोकणात अनेक अशी देवस्थानं आहेत जी कोकणातल्या दऱ्याखोऱ्यात पाहायला मिळतात. तिथे प्रत्येक ठिकाणी आपल्याला विविध अशी आख्यायिका पाहायला मिळते. अशीच आख्यायिका ही कोलगावच्या सुक्या तळ्याच्या मारुतीची पण आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रसाद कदमसह विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. श्रीराम जय राम, जय जय राम, श्रीराम. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. सिंधुदुर्ग किल्ल्यावर अवतरला शिवकाल, मर्दानी खेळांचा थरार आणि शिवरायांचा जयघोष. तब्बल 10,000 जोर बैठका काढून श्री हनुमानाला वंदन. आणि दोडामार्ग पत्रकार समितीच्या अध्यक्षपदी कोकण 7 लाईव्हचे ब्युरो चीफ संदीप देसाई यांची निवड. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.